गोव्यामध्ये मराठी फिल्म फेस्टिवल 5, 6, 7 तारखेला ऑगस्टला होणार आहे आणि त्याच्यामध्ये ताठ कणा ही डॉक्टरांच्या ताठ कणा या पुस्तकावरती आधारित सिनेमाचं प्रदर्शन होणार आहे. तर डॉक्टर या सिनेमाबद्दल एक प्रश्न विचारतो, आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून, की हा सिनेमा करावा असं का वाटलं? ते प्रोड्युसरचं काम आहे, माझं नाही. प्रोड्युसरला वाटलं सिनेमा करायचा. हा जो प्रोड्युसर आहे तो एक इज अ स्मॉल मॅन, काय मोठा नाही तो, बारीक सारीक आहे तो. पण त्याला स्लिप डिस्क झाली होती, त्याचं मी ऑपरेशन केलं होतं आणि त्याच वेळात मला जरा मूतखडा झाला होता. मला परत ते पोटात दुखत होतं आणि त्याचं ऑपरेशन करायच्या आदल्या दिवशी पण मला जास्त दुखत होतं. मला बायको सांगत होती की ऑपरेशन पोस्टपोन कर, पण पोस्टपोन करणे माझ्या धर्मात पटत नाही. त्यामुळे मी केलं ऑपरेशन, पण ऑपरेशन संपल्यावर सगळं बरोबर झालं. मला अतिशय तीव्र दुखायला लागलं, मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं मला स्वतः. आणि तो खडाखंडी बारीक सारीक गोष्ट आहे, काढून टाकला. पण त्या माणसाला 2 दिवस डॉक्टर अमानी दिसले नाही. तो विचार करतो काय झालं, कुठे आहे डॉक्टर अमानी? आणि तेव्हा त्याला सगळी गोष्ट समजली की त्याने लक्षात घेतलं की नाही, ह्या माणसावर मला सिनेमा करायचाच आहे म्हणून तो हट्टच घेऊन बसला. तो फोटोग्राफर होता, त्यामुळे माझी सगळे ऑपरेशनचे फोटो वगैरे तो घ्यायचा तो. त्यामुळे त्याने जवळून माझं सगळं ते वागणूक जी कशी आहे ते सगळं बघितलं होतं. तर त्याने ठरवलं की ताटकन सिनेमा काढायचा असं. अच्छा. आणि मग त्याच्यातला प्रमुख भूमिका ही उमेश कामतनं केलेली. हो. त्याची निवड तुमच्यासारखा दिसत नाही तो. माझ्यासारखं दिसत नाही आहे. त्याचं काय असतं, आम्ही कोणी प्रोड्यूस केलं एका माणसाने, खरं म्हणजे तसं नसतं ते. खरं ते प्रोडक्शन हाऊस असतं, टीम्स असतात त्यांच्या. एकदा त्यांनी ठरवलं सिनेमा करायचा की कास्ट सिलेक्शन टीम असते, ते रिसर्च करतात आणि मग ते तिकडे ह्या कॅरेक्टरला कोण ॲक्टर सूट होईल असं करून मग त्या सिलेक्ट करतात ते कुणी करायचे ते. या सिनेमाबद्दल जास्त बोलत नाही, आपली उत्सुकता थोडी ताणून ठेवतो. ज्या दिवशी असेल त्या दिवशी अवश्य जाऊन बघा. फक्त त्याची एक गोष्ट सांगतो आपल्याला की पुणा फेस्टिवलमध्ये हा चित्रपट दाखवला होता आणि त्यावेळेला सगळ्यांची ओळख करून दिली रंगमंचावरती आणि मग डॉक्टरना मागच्या बाजूनं मागच्या रांगेमध्ये नेऊन बसवलं. सिनेमा सुरू झाला, तुडुंब प्रेक्षक भरलेले होते, बाहेरही उभे होते आणि सिनेमा संपल्यानंतर डॉक्टर मागच्या ओळीत बसले होते म्हणून सगळ्या प्रेक्षकांनी डॉक्टरांच्याकडे समोर केलं, मागून पाठ केली स्क्रीनजवळ आणि उभं राहून जवळजवळ 3-3.5 मिनटं टाळ्यांचा गजर केला. इतका हा सिनेमा चांगला आहे.